या शेंगा ओळखतात का? याला मेरवलं म्हणतात. आमच्या बेळगावला मिळतात. बऱ्यापैकी सगळीकडे अवेलेबल आहेत, पण त्याचं नाव काहीतरी वेगळं असतं. ह्या छान थंडीच्या दिवसात मिळतात आणि माझी आजी सांगते की हे भाजी नेहमी जेव्हा पण बाजारात तुला उपलब्ध होईल तेव्हा आण आणि घरी करून खा. भरपूर प्रोटीन्स विटॅमिन्सनी भरलेली ही भाजी असते. चवीला सुद्धा गोड लागते. काय करायचं, ही सालं अशी टाकून द्यायची नाहीत. ही सालं सुद्धा आपल्याला या भाजीत वापरायची आहेत आणि ह्याच्यामध्ये ह्या अशा बिया असतात. या बियाही घ्यायच्या आहेत आणि ह्याच्यापासून अगदी फडफुशी अशी भाजी बनवायची आहे. सोपी, कमी साहित्यात आणि भाकरीबरोबर अप्रतिम लागते. कशी करायची चला बघूया. या अशा शेंगा असतात. ह्याच्या दोन्ही साईडचे दोरे काढायचे, हे असं ओपन करायचं आणि ह्याच्या आतमध्ये ह्या बिया असतात. याला मेरवलं असं म्हणतात. आता इथं मी कढई गरम केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पहिला थोडंसं तेल घालू. तेल गरम झालं की ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे मोहरी. मोहरी तडतडली की कढीपत्ता. कढीपत्ता घातला की थोडंसं हिंग. हिंग घातला की ह्याच्यामध्ये सुक्या मिरच्या आणि थोड्या हिरव्या मिरच्या परतून घेऊ आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता हे जे मेरवल आहेत ते घालायचं आहे आणि ही सालं पण घालायची. हा आपण तयार केलेला काळा मसाला एक चिमटभर, थोडंसं गूळ, चवीपुरता मीठ आणि हे पहिला परतून घेऊ. ह्याला आता काय करायचं आहे, थोडासा पाण्याचा हबका मारायचा. आणि भरपूर ओलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर आणि आता झाकण लावून एक 5 मिनिटं शिजत ठेवू. आता ही भाजी जी आहे ती आपण परतून घेऊ. आपली भाजी जी आहे ती रेडी. फडफुशी केलेली ही मेरवल्यांची भाजी नक्की ट्राय करून बघा. आवडणार ह्याची मला गॅरंटी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मास्टर रेसिपीज.